जेव्हा आपण एक्सेल मध्ये काम करतो आणि त्यावेळी समजा जर आपल्याला नॉर्मल नंबर ऐवजी जर रोमन नंबर घ्यावे लागले तर आपण ते कसे घेऊ शकतो याच्याबद्दलची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे। इथे आपण नॉर्मल सिरियल नंबर घेतलेले आहेत आणि इथे मला रोमन नंबर हवा आहे, तर त्यासाठी इज इक्वल टू रोमन फंक्शन यूज करणार आपण आणि त्यानंतर जो सिरियल नंबर आहे तो सिलेक्ट करायचा, एंटर करायचा आणि जर आपण हे ड्रॅग केलं तर पहा ऑटोमॅटिकली तुम्हाला अप्पर रोमन नंबर जे आहेत ते काय होतात, डिस्प्ले होत आहेत। पण जर तुम्हाला स्मॉल रोमन नंबर जर हवे असतील तर त्यासाठी याच फॉर्म्युलाला आपण एडिट करणार आणि त्याच्या अगोदर आपण टाइप करणार लोअर, टॅब द्यायचा आणि पुन्हा लास्ट मध्ये ब्रॅकेट कंप्लीट करायचं आणि एंटर करायचं। ऑटोमॅटिकली लोअर रोमन आला आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, डायरेक्टली ड्रॅग करायचं आहे, तर पहा ऑटोमॅटिकली लोअर रोमन नंबर इथे डिस्प्ले झाले। ही ट्रिक तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि याच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओसाठी माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा। धन्यवाद।